नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे डॉक्टर रुपाली काळे. आई होणं हे प्रत्येक स्त्रीच्या जीवनातील अविस्मरणीय असं सुख असतं. प्रत्येक स्त्रीला वाटत असतं आपलं बाळ हे निरोगी आणि सुदृढ असावं. फॉरेन कंट्रीजमध्ये असणाऱ्या विकसित ज्ञानामुळं आणि आर्थिक परिस्थिती चांगली असल्यामुळे तिथल्या स्त्रिया आपली विशेष अशी काळजी घेतात. तिथं होणारे बाळही सुदृढ आणि निरोगी असतात. त्या तुलनेत आपल्याकडील परिस्थिती जरा खालावलेली आहे. कदाचित पुरुषप्रधान संस्कृतीमुळे असेल किंवा आर्थिक परिस्थिती खराब असल्यामुळे असेल, पण आपल्याकडे स्त्रिया पाहिजे अशी काळजी घेताना दिसत नाहीत. त्यामुळे आपल्याकडे बाळांची परिस्थिती ही काही प्रमाणात खालावलेली असते. त्यांची तब्येत, कुपोषणाचं प्रमाण हे जरा आपल्याकडे जास्तच आहे. आज या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून आपण प्रेग्नन्सी कशी राहते, त्याच्यासाठी काय काळजी घ्यावी आणि राहिल्यानंतर त्याचं निदान कसं करावं याविषयी माहिती घेणार आहोत. तसेच मासिक पाळीचा प्रेग्नन्सी राहण्यामध्ये काय रोल आहे, आणखी त्याच्यासाठी काय काय घटक आवश्यक आहेत याची पण माहिती आपण आजच्या भागात घेणार आहोत. आज या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रत्येक महिन्याला गर्भामध्ये वाढ कशी होते, त्याची काळजी कशी घ्यावी, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला देणार आहे. चला तर मग करूयात सुरुवात. गर्भधारणेसाठी आवश्यक घटक आपण पाहणार आहोत. आज सगळ्यात पहिला घटक आहे युटेरस म्हणजे गर्भपिशवी, दुसरा आहे स्त्रीबीज ग्रंथी म्हणजेच ओव्हरी, तिसरा आहे स्पर्म म्हणजे पुरुष बीज, चौथा आहे स्त्रीबीज म्हणजेच ओव्हम. सगळ्यात अगोदर आपण डिटेल माहिती घेणार आहोत गर्भपिशवीची म्हणजेच युटेरसची. गर्भपिशवी हा गर्भधारणेतील सर्वात महत्त्वाचा अवयव आहे. गर्भपिशवीचा आकार हा पेरूसारखा असून नलीपेरस वुमन म्हणजे एकदाही प्रेग्नन्सी न राहिलेल्या स्त्रीमध्ये त्याची लांबी साधारणतः 5 ते 7 सेंटीमीटर व रुंदी 4 ते 5 सेंटीमीटर असते. गर्भाशय हे 3 थरांमध्ये विभागलेलं असतं. सगळ्यात बाहेरचा थर आहे त्याला पेरिमेट्रियम असे म्हणतात. मधला थर आहे त्याला मायोमेट्रियम असे म्हणतात. हा मांसपेशींपासून बनलेला असतो आणि हा गर्भाशयाला मजबूती देण्याचं काम करतो. सर्वात आतला थर आहे त्याला एंडोमेट्रियम म्हणतात. हा एंडोमेट्रियम हा थर जो आहे तो प्रेग्नन्सीमध्ये सर्वात महत्त्वाचा रोल बजावत असतो. एकदा प्रेग्नन्सी राहिल्यानंतर स्त्रीबीज रुतवण्याचं काम, त्या गर्भाला पोषण देण्याचं काम हा एंडोमेट्रियम करत असतो. गर्भपिशवीच्या खालच्या बाजूला सर्व्हिक्स म्हणजेच गर्भाशयाचं मुख असतं. एकदा शुक्राणूंनी गर्भपिशवीच्या जवळ प्रवेश केल्यानंतर गर्भपिशवीच्या आतमध्ये प्रवेश करण्याचं काम हे सर्व्हिक्स म्हणजेच गर्भपिशवीचं मुख करत असतं. तसेच एकदा डिलेव्हरीच्या वेळेला बाळ बाहेर येण्याचं काम सुद्धा ह्या सर्व्हिक्समधूनच होत असतं. नंतर फॅलोपियन ट्यूब्स ह्या गर्भपिशवीला वरच्या बाजूला जोडलेल्या असतात. एक फॅलोपियन ट्यूबची लांबी साधारणतः 10 सेंटीमीटरची असते. फॅलोपियन ट्यूब्स ह्या एका बाजूला गर्भपिशवीला जोडलेल्या असतात तर दुसऱ्या बाजूला पेल्विक कॅव्हिटीमध्ये स्त्रीबीजांडाच्या बाहेरून त्या असतात. स्पर्म ही आतमध्ये एंट्री केल्यानंतर ते फॅलोपियन ट्यूब्समध्ये जातात आणि ओव्हम म्हणजेच स्त्रीबीज सुद्धा एकदा स्त्रीबीजांडातून बाहेर पडल्यानंतर ते गर्भनलिकेत येतं आणि दोघांचाही संयोग हा गर्भनलिकेमध्ये होत असतो. म्हणूनच गर्भनलिका हा अवयव सुद्धा प्रेग्नन्सीमध्ये सर्वात महत्त्वाचा आहे. आणि आता आपण माहिती घेणार आहोत स्त्रीबीजांड म्हणजेच ओव्हरीबद्दल. ओव्हरी हा साधारणतः अंड्यासारखा आकाराचा अवयव आहे. प्रत्येक स्त्रीमध्ये 2 बीजांड असतात, एक उजव्या साईडला आणि एक डाव्या साईडला. स्त्रीबीजांड हे गर्भपिशवीला एका मजबूत अशा स्नायूच्या सहाय्याने जोडलेलं असतं. प्रत्येक महिन्याला स्त्रीबीज याच्यातून बाहेर पडत असतं. एका महिन्याला उजव्या साईडमधून बाहेर पडतं, दुसऱ्या महिन्याला डाव्या साईडमधून बाहेर पडतं आणि त्याच्यानंतर ते फॅलोपियन ट्यूब्समध्ये येऊन प्रेग्नन्सी राहण्याचं काम होत असतं. आता आपण तिसरा घटक पाहणार आहोत तो म्हणजे पुरुष बीज म्हणजे स्पर्म. ज्याप्रमाणे गर्भधारणेसाठी स्त्रीबीज आवश्यक असते त्याचप्रमाणे पुरुष बीज म्हणजे शुक्राणू सुद्धा आवश्यक असतात. पुरुष एकदा वयात आल्यानंतर म्हणजे 16व्या वर्षानंतर मॅच्युअर अशा स्पर्मची निर्मिती होत असते. ज्याप्रमाणे स्त्रियांमध्ये ओव्हरीजमध्ये स्त्रीबीज तयार होत असतं त्याचप्रमाणे पुरुषांमध्ये टेस्टीजमध्ये म्हणजेच अंडाशयामध्ये पुरुष बीज म्हणजे शुक्राणू तयार होत असतात. हे स्पर्म अत्यंत सूक्ष्म आकाराचे असतात व करोडांच्या संख्येने बाहेर पडत असतात. हे स्पर्म एकदा गर्भपिशवीच्या मुखाजवळ आल्यानंतर ते गर्भपिशवीत प्रवेश करतात आणि फॅलोपियन ट्यूब्समध्ये जातात. फॅलोपियन ट्यूब्समध्ये स्त्रीबीज जेव्हा येतं तेव्हा या दोन्हींचाही म्हणजे शुक्राणूंचा आणि स्त्रीबीजाचा संयोग होतो. हा संयोग जो आहे तो गर्भनलिकेमध्ये होत असतो
आणि गर्भनलिकेपर्यंत जाण्यासाठी स्पर्म्सला साधारणतः 1 ते 2 दिवसांचा कालावधी लागत असतो. गर्भधारणेसाठी या करोडो शुक्राणूंपैकी जो एक सर्वात शक्तिशाली असा शुक्राणू असेल तो स्त्री बीजांडाशी संयोग करतो व याच्यानंतर प्रेग्नन्सी राहत असते. गर्भधारणा होण्यासाठी शुक्राणूंचं प्रमाण हे 40 ते 50 मिलियन म्हणजे 4 ते 5 करोड असणं आवश्यक असतं. तसेच शुक्राणूंची गती आणि हालचालही योग्य असेल म्हणजेच मोटिलिटी ही 40% पुढं असेल तर शुक्राणू स्त्री बीजापर्यंत योग्य वेळेत पोहोचू शकतात. संख्या, गती तसेच शुक्राणूंची मॉर्फॉलॉजी म्हणजेच त्यांचा आकार योग्य असणंही तितकंच गरजेचं असतं. म्हणजेच गर्भधारणेसाठी स्त्रियांच्या शरीरातील घटक जेवढे महत्त्वाचे असतात तेवढेच पुरुषांच्या शरीरातील घटकही महत्त्वाचे असतात. परंतु आपल्या समाजातील अडाणीपणामुळे किंवा पुरुषप्रधान संस्कृतीमुळे एखाद्या स्त्रीला मूल होत नसेल तर तिला एकटीला जबाबदार धरलं जातं. पण समाजाने हेही पाहिलं पाहिजे की पुरुषही तितकाच जबाबदार आहे. आता आपण चौथा घटक पाहणार आहोत, तो आहे स्त्रीबीज म्हणजेच ओव्हम. गर्भधारणेसाठी ज्याप्रमाणे पुरुष बीज आवश्यक आहे त्याचप्रमाणे स्त्रीबीजही आवश्यक असतं. स्त्रीच्या जन्माच्या अगोदर म्हणजेच तिच्या गर्भावस्थेतच तिच्या बीजांडात स्त्रीबीजांची निर्मिती व्हायला सुरुवात होत असते. गर्भावस्थेतच लाखोंच्या संख्येने oocytes म्हणजेच अपरिपक्व स्त्रीबीज बीजांडात तयार होत असतात. जन्मापासून तर पुढे 12 ते 14व्या वयापर्यंत बीजांडात ती तशीच असतात. 12 ते 14व्या वयानंतर या लाखो oocytesपैकी केवळ 400 ते 500 शिल्लक राहतात व त्यांना सेकंडरी oocytes असं म्हटलं जातं. मुलींमध्ये ज्यावेळी मासिक पाळी सुरू होते त्यावेळेपासून प्रत्येक महिन्याला एक असं या सेकंडरी oocytesचं रूपांतर हे स्त्रीबीजामध्ये होत असतं व त्यालाच आपण ओव्हम असे. आपण आतापर्यंत गर्भधारणेसाठी आवश्यक असणाऱ्या घटकांची माहिती पाहिली. आता आपण प्रत्यक्षात गर्भधारणा कशी होते हे बघणार आहोत. यासाठी सर्वात पहिले आपल्याला मासिक पाळीविषयी माहिती असणं आवश्यक आहे. आता आपण मासिक पाळी आणि त्याच्या स्टेजेस पाहणार आहोत. मेन्स्ट्रुअल सायकल म्हणजेच मासिक पाळी. मुलींच्या शरीरात 12 ते 14 वयानंतर मासिक पाळी सुरुवात होते. जेव्हा पहिल्यांदा मासिक पाळी सुरुवात होते त्याला मेनार्की असे म्हणतात. ही सुरू झालेली मासिक पाळी 42 ते 45व्या वयापर्यंत सुरू राहते. 42 ते 45च्या वयानंतर अचानकपणे ती बंद होते, त्याला मेनोपॉज असे म्हणतात. अशा प्रकारे मेनार्केपासून सुरू झालेली मासिक पाळी ही मेनोपॉजपर्यंत कंटिन्यू चालू असते. फक्त ज्यावेळी प्रेग्नन्सी राहते त्या काळापासून तर डिलेव्हरीच्या काळापर्यंत म्हणजे 9 महिने फक्त ही मासिक पाळी बंद असते. अशी ही प्रत्येक मासिक पाळीची सायकल ही 28 ते 30 दिवसांची असते. या 28 ते 30 दिवसांमध्ये स्त्रीच्या शरीरात भरपूर बदल होत असतात, हार्मोनल चेंजेस होत असतात. ही 28 ते 30 दिवसांची मेन्स्ट्रुअल सायकल म्हणजे मासिक पाळी हिचे 4 टप्प्यांमध्ये विभाजन केलेले आहे. ते 4 टप्पे आपण पाहूयात. सगळ्यात अगोदर आहे मेन्स्ट्रुएशन म्हणजेच ब्लिडिंग फेज म्हणजेच रजकाळ. दुसरी आहे फॉलिक्युलर फेज म्हणजे बीजवृद्धी काळ. तिसरी आहे ओव्ह्युलेटरी फेज म्हणजे ऋतुकाळ आणि तिसरी आहे ल्युटियल फेज म्हणजे ऋतुव्यतीत काळ. आता या 4 टप्प्यांची आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण पाहूयात मेन्स्ट्रुएशन म्हणजेच ब्लिडिंग फेज. मेन्स्ट्रुएशन फेजमध्ये पहिल्या 4 ते 5 दिवसांमध्ये स्त्रियांमध्ये रक्तस्राव होत असतो. संभावित गर्भाच्या वाढीसाठी व पोषणासाठी प्रत्येक महिन्याला एंडोमेट्रियममध्ये एक थर जमा होत असतो. फक्त पण गर्भ न राहिल्यामुळे हा जो थर आहे तो हा ब्लिडिंगच्या स्वरूपात बाहेर पडतो आणि पहिले 4 ते 5 दिवस या रक्तस्रावामधून हा बाहेर पडत असतो. पहिले 2 दिवस ब्लिडिंग थोडं जास्त प्रमाणात असतं, नंतरचे 2 ते 3 दिवस ब्लिडिंग कमी प्रमाणात होत असतं. प्रत्येक मासिक पाळीमध्ये 100 ते 125 ml हे ब्लिडिंग अंदाजे पहिल्या 4 दिवसात होत असतं. मासिक पाळीबद्दल अजूनही आपल्या समाजात भरपूर अशा जुन्या चालीरूढी आहेत, त्या बदलणं फार गरजेचं आहे. स्त्री कोणत्या कंडिशनमध्ये आहे याचा कधी कधी विचार केला जात नाही, उलट तिच्यावर अनेक बंधनं लादली जातात. आज आपण 21व्या शतकात पदार्पण केलेले आहे, म्हणून या जुन्या चालीरूढी बदलणं फार गरजेचं आहे. आता आपण दुसरा टप्पा म्हणजे फॉलिक्युलर फेज म्हणजेच बीजवृद्धी काळ पाहणार आहोत. हा जो टप्पा आहे हा पाळीच्या 5व्या दिवसापासून ते 13व्या दिवसापर्यंत असतो. याच्यामध्ये फॉलिकल्सची वाढ म्हणजे स्त्रीबीजाची वाढ होत असते. यालाच फॉलिक्युलर फेज किंवा बीजवृद्धी काळ असे म्हटले जाते. प्रत्येक महिन्याला 5व्या दिवसानंतर एका ओव्हरीमध्ये 10 ते 15 बीजांची वाढ व्हायला सुरुवात होते.
पण 7व्या ते 8व्या दिवसानंतर त्यातील फक्त एकच फॉलिकलची वाढ जास्त होते आणि बाकीचे नष्ट होऊ लागतात. जो मोठा झालेला फॉलिकल आहे त्याला डॉमिनंट फॉलिकल असे म्हटले जाते. हे डॉमिनंट फॉलिकल वाढत जाऊन पुढे ते 2 सेंटीमीटर आकाराचे होते. ते पाळीच्या 14व्या दिवसापर्यंत साधारणतः हे 2 सेंटीमीटर आकाराचे गोलाकार होते आणि यालाच आपण ग्रॅफियन फॉलिकल किंवा मॅच्युअर फॉलिकल असे म्हणतो. यासाठी स्त्री शरीरात अनेक हार्मोन्सचे बॅलन्स होणं गरजेचं असतं. या हार्मोन्सच्या वाढणाऱ्या आणि कमी होणाऱ्या प्रमाणामुळेच मॅच्युअर फॉलिकल तयार होत असतात. परंतु जर या हार्मोनलमध्ये इम्बॅलन्स झाला तर ही 7व्या दिवशी नष्ट होणारी अन्य फॉलिकल्स नष्ट होत नाहीत व डॉमिनंट फॉलिकलही तयार होत नाही. त्यामुळे एकापेक्षा जास्त फॉलिकल्स तसेच ओव्हरीमध्ये न वाढता न रप्चर होता शिल्लक राहतात व मेन्स्ट्रुअल सायकल ही पुढे ढकलली जाते, म्हणजेच पिरियड्स वेळेवर येत नाहीत. यालाच PCOD असे म्हणतात. आजकाल पोषक आहार न घेतलेल्या किंवा मानसिक टेन्शनमुळे हार्मोनल इम्बॅलन्स म्हणजेच PCODची संख्या झपाट्याने वाढलेली आपल्याला आढळून येते. PCOD विषयी सेपरेट व्हिडिओ या सिरीजच्या माध्यमातून आम्ही आपल्यासाठी नक्कीच घेऊन येणार आहोत. तर अशा प्रकारे मासिक पाळीच्या 5व्या दिवसापासून तर 13व्या दिवसापर्यंत ही फॉलिक्युलर फेज किंवा बीजवृद्धी काळ असतो. आता आपण पाहणार आहोत ओव्ह्युलेशन फेज. गर्भधारणेसाठी सर्वात आवश्यक आणि मेन्स्ट्रुअल फेजमधील तिसरी फेज म्हणजे ही जी फेज आहे यालाच ओव्ह्युलेटरी फेज किंवा ऋतुकाळ असे म्हटले जाते. मासिक पाळीच्या 14व्या दिवशी ज्या दिवशी स्त्रीबीजातून ओव्हम बाहेर पडते त्याला ओव्ह्युलेशन असे म्हटले जाते. पहिल्या दिवसापासून तर पुढे 13व्या दिवसापर्यंत स्त्रीबीज हे फॉलिकल हे पूर्णतः परिपक्व होऊन ते ग्रॅफियन फॉलिकलमध्ये रूपांतरित होत असतं. याचा आकार साधारणतः 2 ते 2.5 सेंटीमीटर व्यासाचा बनतो व 14व्या दिवशी LH म्हणजेच लुटिनायझिंग हार्मोनच्या लेवलमध्ये सडन ड्रॉप होऊन हे स्त्रीबीज फुटत असतं. असं हे फुटलेलं स्त्रीबीज किंवा ओव्हम अगदी सूक्ष्मपणे डोळ्यांना दिसण्याइतपत म्हणजेच 0.1 मिलीमीटर आकाराचा असतो. या संपूर्ण प्रक्रियेला ओव्ह्युलेशन फेज किंवा ऋतुकाळ म्हणून ओळखलं जातं आणि प्रेग्नन्सी राहण्यासाठी याच वेळेत स्त्री पुरुष संबंध येणं गरजेचं असतं. आता आपण पाहणार आहोत चौथी फेज म्हणजेच लुटियल फेज म्हणजेच ऋतुव्यतीत काळ. 14व्या दिवशी ओव्ह्युलेशन झाल्यानंतरचा जो काही काळ असतो त्याला लुटियल फेज किंवा ऋतुव्यतीत काळ असे म्हटले जाते. 14व्या दिवसापासून तर पुढची मेन्स्ट्रुअल सायकल येईपर्यंतचा जो काळ आहे म्हणजेच 28व्या दिवसापर्यंतचा जो काळ आहे त्याला लुटियल फेज असे म्हटले जाते. 14व्या दिवशी ओव्ह्युलेशन होतं, पण 12 ते 16 या कालावधीत जर स्त्री पुरुष संबंध आला नाही तर प्रेग्नन्सी राहत नाही. हे फुटलेलं स्त्रीबीज किंवा ओव्हम हा फॅलोपियन ट्यूब्समधून गर्भाशयात आणला जातो. गर्भाशयामध्ये एंडोमेट्रियममध्ये या काळात प्रत्येक MC संभावित प्रेग्नन्सीची शक्यता बाळगून एक बेड तयार होत असतो. यासाठी स्त्री शरीरात इस्ट्रोजन या हार्मोन्सची लेवलमध्ये वाढ होत असते. परंतु जर ओव्हम आणि स्पर्मचा संयोग झालाच नाही तर ही इस्ट्रोजनची लेवल एकदमच कमी होते व MCच्या 28व्या दिवशी हा जो काही एंडोमेट्रियममध्ये बेड तयार होतो तो मासिक पाळीच्या रूपात गर्भाशय मुखातून किंवा सर्व्हिक्समधून बाहेर पडण्यास सुरुवात होते. यालाच आपण मेन्स्ट्रुएशन किंवा मासिक पाळी किंवा मासिक धर्म म्हणत असतो. तर आतापर्यंत आपण स्त्रीबीज आणि पुरुष बीजाचा संयोग झाला नाही तर काय होतं, मासिक पाळी कशी येते याविषयी माहिती घेतली. पण आता आपण पुढे स्त्री आणि पुरुष बीजाचा संयोग झाल्यानंतर प्रेग्नन्सी कशी राहते याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. फर्टिलायझेशन म्हणजेच गर्भधारणा. आतापर्यंत आपण नॉर्मल मासिक पाळीविषयी माहिती जाणून घेतली. आता आपण प्रेग्नन्सी कशी राहते या प्रक्रियेलाच गर्भधारणा म्हणजेच फर्टिलायझेशन असं म्हणतात, याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. MCच्या 3ऱ्या फेजमध्ये म्हणजेच ओव्ह्युलेशनमध्ये मासिक पाळीच्या 14व्या दिवशी स्त्रीबीज ओव्हम बीजांडातून फुटून बाहेर पडतं. हे बाहेर पडलेलं स्त्रीबीज फॅलोपियन ट्यूब्सला शेवटच्या बाजूनी असणाऱ्या फिम्ब्रियल एंडमध्ये कॅच केलं जातं आणि ते स्त्रीबीज फॅलोपियन ट्यूब्समध्ये केसांप्रमाणे असणाऱ्या सिलियाच्या साहाय्याने गर्भाशयाकडे ढकललं जातं. हे स्त्रीबीज ज्यावेळी फॅलोपियन ट्यूब्स मध्यावर येत असतात त्याच दरम्यान स्त्री पुरुष संबंध आलेच तर पुरुष बीज म्हणजेच स्पर्म्स हे गर्भाशय मुखातून गर्भाशयात व पुढे फॅलोपियन ट्यूब्समध्ये प्रवेश करतात आणि या ओव्हमच्या जवळ येतात. या स्पर्म्सपैकी जो सर्वात शक्तिशाली असा जो स्पर्म असतो तो या स्त्री बीजात प्रवेश करतो आणि अशा प्रकारे स्त्री बीज म्हणजेच ओव्हम आणि पुरुष बीज म्हणजे स्पर्म यांचा संयोग ज्यावेळी होतो त्या प्रक्रियेला फर्टिलायझेशन किंवा गर्भधारणा म्हणून संबोधलं जातं.
स्त्रीबीज एकदा फुटून बाहेर पडल्यानंतर 48 तासांपर्यंत ते सक्षम असतं. त्याचप्रमाणे पुरुष बीज म्हणजे स्पर्म हे सुद्धा 48 ते 72 तासांपर्यंत जीवनक्षम असतात. म्हणूनच ओव्ह्युलेशनच्या 2 दिवस अगोदरचा काळ म्हणजेच 12व्या दिवसापासून आणि ओव्ह्युलेशनच्या 2 दिवस नंतरचा काळ म्हणजे 16व्या दिवसापर्यंतचा काळ हा गर्भधारणा होण्यासाठी फार महत्त्वाचा काळ असतो. या दरम्यान 12व्या दिवसापासून ते 16व्या दिवसापर्यंत जर स्त्री पुरुष संबंध झाला तरच प्रेग्नन्सी राहू शकते. आता आपण पाहणार आहोत इम्प्लांटेशन म्हणजेच गर्भाशयात रुतणे. एकदा फॅलोपियन ट्यूब्समध्ये स्त्रीबीज आणि पुरुष बीजाचा संयोग झाल्यानंतर मासिक पाळीच्या 14व्या दिवशी गर्भधारणा झाल्यानंतर हा जो तयार होतो गर्भ याला झायगोट असं म्हटलं जातं. हा झायगोट हळूहळू गर्भाशयामध्ये येऊन तो गर्भाशयाच्या आतील थरामध्ये रुतण्याचं काम सुरू होत असतं. यावेळी तयार झायगोटमध्ये पेशी विभाजनाची प्रक्रिया सुरू झालेली असते. सुरुवातीला एक पेशी असते, तिच्या 2, नंतर 4, 8, 16 याप्रमाणे पहिले 8 दिवस या झायगोटमध्ये सेल डिव्हिजन किंवा पेशी विभाजन होऊन सुमारे 200 ते 300 सेल्स तयार होतात आणि आता या गर्भाला ब्लास्टोसिस्ट असं म्हटलं जातं. पेशी विभाजन होत असताना हा गर्भ गर्भाशयाकडे वाटचाल करतच असतो व गर्भधारणा झाल्यापासून साधारणतः 10 ते 12 दिवसात म्हणजेच मासिक पाळीच्या 24 ते 26व्या दिवशी गर्भाशयात येऊन पोहोचतो. आपण अगोदर पाहिलंच की ओव्ह्युलेशन नंतर संभावित गर्भाची शक्यता लक्षात घेऊन गर्भाशयातील एंडोमेट्रियममध्ये गर्भासाठी बेड तयार करण्याची प्रक्रिया सुरू होते. ती प्रक्रिया या काळापर्यंत पूर्ण झालेली असते आणि हा गर्भ या एंडोमेट्रियममध्ये हळूहळू रुतण्यास सुरुवात होऊ लागते. याच संपूर्ण प्रक्रियेला इम्प्लांटेशन म्हणतात. MC च्या 28व्या दिवशी जाऊन ही गर्भ म्हणजेच ब्लास्टोसिस्ट हा पूर्णपणे गर्भाशयात चिकटला जातो. या दरम्यान इस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉन आणि HCG म्हणजेच ह्युमन कोरियॉनिक गोनॅडोट्रॉपिन या हार्मोन्सची झपाट्याने वाढ झालेली असते. या वाढीमुळेच गर्भधारणा होण्यास मदत होते आणि हे जे हार्मोन्स वाढलेले आहेत यामुळेच पुढची मासिक पाळी ही 9 महिन्यापर्यंत बंद होते. तर मैत्रिणींनो, प्रेग्नन्सी राहण्यासाठी कोणते घटक आवश्यक असतात, गर्भधारणा कशी होते आणि गर्भधारणा झाल्यानंतर गर्भ कसा रुततो हे पाहिलं. आता आपण प्रेग्नन्सी राहिल्यानंतर त्याचं निदान कसं करायचं हे पाहणार आहोत. आता आपण पाहणार आहोत डायग्नोसिस ऑफ प्रेग्नन्सी म्हणजेच गर्भधारणेचे निदान. आतापर्यंत आपण पाहिलं प्रेग्नन्सी कशी राहते, पण प्रेग्नन्सी राहिल्यानंतर प्रेग्नन्सी राहिली की नाही हे आपल्याला कळणार कसं हे आता आपण पाहणार आहोत. गर्भधारणा झाली किंवा नाही याचं सर्वात महत्त्वाचं लक्षण म्हणजे पिरियड्स मिस होणं. नियमितपणे येणारी मासिक पाळी जर एखाद्या महिन्याला आली नाही तर प्रेग्नन्सी राहिल्याची शक्यता असू शकते. यालाच अमेनोरिया किंवा मासिक पाळी बंद होणे असे म्हणतात. जर MC मिस झाली तर प्रेग्नन्सी आहे किंवा नाही हे तपासण्यासाठी युरिन टेस्ट केली जाते. शरीरातील हार्मोन्सची पातळी चेंज होत असते. त्याच्यातलेच एक ह्युमन कोरियॉनिक गोनॅडोट्रॉपिन आहे, याची पातळी बऱ्याच प्रमाणात वाढते. तर आपण टेस्ट कशी करायची मी तुम्हाला सांगणार आहे. प्रेग्नन्सी किट घ्यायची. सकाळी उठल्यानंतर पहिली लघवी आहे ती एका बॉटलमध्ये घ्यायची. ही किट फोडल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये एक अशी किट मिळेल बघण्यासाठी. या किटवर तुम्ही ह्या ड्रॉपरच्या सहाय्याने 2 थेंब लघवी घ्यायची आणि ती या किटवर इथे टाकायची. जर प्रेग्नन्सी असेल तर तुम्ही पाहू शकता ही जी जागा आहे याच्यात 2 लाल रेषा येतात आणि जर नसेल तर एकच लाल रेष येते. जर 2 लाल रेषा आल्या तर प्रेग्नन्सी आहे असं आपण म्हणू शकतो. ज्याप्रमाणे युरिनमध्ये असणाऱ्या हार्मोन्सवरून आपण ही टेस्ट केलेली आहे त्याचप्रमाणे रक्तातील असणाऱ्या बीटा HCG या हार्मोन्समुळेही आपण प्रेग्नन्सी टेस्ट करू शकतो. MC सुकल्यानंतर सोनोग्राफीच्या सहाय्यानेही आपण गर्भधारणेचं निदान करू शकतो. पहिल्या 6 आठवड्यांपर्यंत गर्भाचा गोळा म्हणजेच योक सॅक आपल्याला सोनोग्राफीमध्ये दिसू शकते. ज्याप्रमाणे आपण पाहिलं लक्षणांवरून आपण गर्भधारणेचं निदान केलं. त्यात मासिक पाळी बंद होणे, युरिन प्रेग्नन्सी टेस्ट, नंतर रक्तातील हार्मोन लेवल आणि अर्ली सोनोग्राफी. त्याचप्रमाणे काही लक्षणांवरूनही आपण
प्रेग्नन्सी राहिल्याचं निदान करू शकतो. त्यातील सर्वात महत्त्वाचं लक्षण आहे मॉर्निंग सिकनेस. प्रेग्नन्सी राहिल्यानंतर शरीरात होणाऱ्या हार्मोन्सच्या बदलामुळे मळमळ आणि उलट्या अचानक सुरू होतात. जर पिरियड मिस झाला आणि हा नॉशिया वॉमिटिंगचा म्हणजेच उलट्या मळमळचा त्रास जर सुरू झाला तर त्याच्यावरून आपण प्रेग्नन्सी राहिल्याचं निदान करू शकतो. चला मैत्रिणींनो, आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये प्रेग्नन्सी कशी राहते, त्याच्यासाठी काय काय घटक आवश्यक आहेत, प्रेग्नन्सी राहिल्यानंतर गर्भधारणा कशी होते आणि गर्भधारणा झाल्यानंतर गर्भ कसा रुततो हे पाहिलं. तसेच प्रेग्नन्सीचं निदान कसं केलं जातं हेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. पुढील भागांमध्ये प्रत्येक महिन्याला गर्भाची वाढ कशी होते, त्याची लक्षणं काय काय असतात आणि त्याची काळजी कशी घेतली पाहिजे याची माहिती आपण घेणार आहोत. जर आपल्याला ही माहिती गरजेची वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि पुढील सिरीजची माहिती मिळवण्यासाठी बेल आयकॉनचा बटन जे आहे त्याला क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.